6 चेंडू मध्ये 9 धावा, किती सोपं होतं समीकरण. पंधरा पाहायला मिळाले. 24 धावांचं मापक उद्दिष्ट होते ठेवलं होतं, परंतु हा सामना आपल्याला शेवटच्या षटकापर्यंत येऊन टोपलेला पाहायला मिळाला. 6 चेंडूंवरती 9 धावांची नक्कीच गरज आहे. विनायकाच्या वरती आता विश्वास दाखवल्याचा तो वरती कोणी पहिलं सुजयकडून शेवटचे धडक 6 चेंडूवर आपल्याला विनायक गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळालं. टॅकी गेडवरती सकारात्मक अंश केल्यावरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळतो. पहिला चेंडू असेल धडक शेवटची 6 चेंडूचा खेळ लेक्सरच्या दिशेने चेंडूला कटायला नक्कीच जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जात आहे आणि ते दुसऱ्या धावेचे रूपांतर तिसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. धावबाची संधी निर्माण झाली आहे. धावबाद होताना आपल्याला प्रशांत पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला लागताना प्रशांत दिलेल्या संघाला पाहायला मिळालं. सामन्यामध्ये आपल्याला रंगत करताना पाहायला मिळतोय. येणार आता 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. मोठा मोहरा इथे गारत केला देखील जात आहे. पुढे 5 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 17व्या धावसंख्येवरती रोखली देखील जाते. 17व्या धावसंख्येवरती 4था गडी गारद केला जातो. नवीन फलंदाज कडंगाड्याच्या आतमध्ये प्रशांतला दाखल केला देखील जातो. स्टॅकी गेड वरती सकारात्मक 900 गेड वरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळाला. येणाऱ्या 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. 24 धावांचं मापक इथे उद्दिष्ट ठेवलं देखील होतं, परंतु त्या ताकदीची आपल्याला गोलंदाजी टीसीसी कुचांबे संघाची पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. 5 चेंडूवरती 7 धावांची गरज आहे. ब्लॉकर टाकले चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटावला जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे, परंतु 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 19 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. मैदानामध्ये वारंवार समीकरण बदलताना पाहायला मिळतंय. येणारे 4 चेंडू आणि 5 धावांची गरज आहे. दबाव गोलंदाजावरती असेल तितक्याच दबाव आता आपल्याला फलंदाजावरती असताना पाहायला मिळणार आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. 1 आणि 2 धावा ते रोखाव्या लागतील. येणारे 4 चेंडू आणि 5 धावांची गरज. परेश कडून कानमंत्र गोलंदाजाला दिला देखील जातो. पुन्हा विनायक तयार. पुढील चेंडू इथे मात्र हलक्या हाताने चेंडूला कटवण्याचा नक्कीच प्रयत्न आहे. शेवटी धाव ते कंप्लीट केली देखील जाते. धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळाली होती, परंतु ते 1 धाव कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 20 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. 3 चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. नवीन फलंदाज स्टॅकी गेडवरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळतो. 900 गेडवरती आपल्याला सकाराम पाहायला मिळतं. पुढे आता 3 चेंडूवरती 4 धावांची गरज आहे. कोणता संघ ते विजय प्राप्त करणार आहे तिकडे बघणं गरजेचं आहे. तुळशीची आपल्याला लढत या सामन्यामध्ये पाहायला मिळते. केवळ 23 धावांवरती मजल मारली होती. 24 धावांचं इथे उद्दिष्ट ठेवलं होतं. 24 चेंडूवरती 24 धावांची गरज होती, परंतु हा सामना 3 चेंडू आणि 4 धावांवरती येऊन टेपला. विनायक पुन्हा एकदा तयार. इथे मात्र बॅटची हलकीशी गाडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. सामना जर का बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर खेळवण्यात देखील येईल.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ककडे तयार होताना पाहायला बेल वैयक्तिकडे पहिल्या डिसकाकडून शेवटच्या आता 2 चेंडू फेकण्यासाठी सज्ज असेल पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थात राईट ऑफ राऊंड विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला प्रशांत पाहायला मिळते. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. एक चेंडू इथे जर का निर्धाव फेकला आता सावधान आणखी रडत आपल्याला होताना पाहायला मिळेल. इथे मात्र धावबाची संधी पुन्हा एकदा निर्माण होताना पाहायला मिळते. परंतु इथे समीकरणात बदलत आहे. निर्धाव चेंडूची साधना करताना पाहायला मिळाले. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जाईल. चौकार इथे रोखण्यामध्ये क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जातील. प्रशांतला थोडस कानमंत्र दिलं जातं. त्या कानमंत्राचा उपयोग करावा लागेल. एक मोठा फटका खेळावा लागेल. 24 धावांची केवळ गरज होती परंतु हा सामना एका चेंडू आणि 3 धावांवरती येऊन पोहोचला. गोलंदाजावरती नक्कीच दबाव असेल. इतका दबाव आपल्याला गोलंदाजावरती पाहायला मिळाला. परेशकडून थोडस कानमंत्र दिलं जातं. त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा लागेल. एका चेंडूवरती 3 धावांची गरज आहे. सामना आपल्याला तुळशीचा पाहायला मिळतोय. 1 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. बॅटची हलकीशी गडा घेतोय ऑफसाईडच्या दिशेने. चेंडू ड्राईव्ह डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी आणि हा सामना TCC गुचांबे हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. काय सामना पाहायला मिळालाय. काय गोलंदाजी पाहायला मिळाले. काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. तो करताना पाहायला मिळाला होता. 2 गडी ते गारद केले देखील जात आहेत. आताच्या सामन्याचा हिरो ठरतोय. आर्यन मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षाच्या दिशेने यायचं. त्यानंतर होणाऱ्या सामना आपण लगेच सुरुवात करून द्यायची. अजूनही आपल्याला आजच्या दिवशी 3 सामने पाहायला मिळतील. आताचा होणारा सामना असेल भैरवगड पॅन्थर्सच्या विरोधामध्ये पांडवराज भैरवगड पॅन्थर्स संघाने आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवायचा. सामन्याला आपण लवकरात लवकर सुरुवात करून घ्यायची. अजूनही आजच्या दिवसात